नमस्कार, ओवी रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। रेस्टॉरंटसारखं जेवण प्रत्येकालाच आवडतं आणि सध्या लॉकडाऊन आहे तर निश्चितच आपण सगळेच रेस्टॉरंटसारखं जेवण खूप मिस करत असाल। म्हणूनच आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे रेस्टॉरंटसारखं जेवण जे आपण घरी बनवू शकतो आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसं बनवायचं हे मी आपल्याला शिकवणार आहे। रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्ही बनवायची तर पहिला प्रश्न उभा राहतो तो म्हणजे फ्रेश क्रीम। सध्या तर लॉकडाऊन आहे त्यामुळे फ्रेश क्रीम अवेलेबल होत नाहीये आणि लॉकडाऊन जरी नसलं तरी फ्रेश क्रीम जी आहे ती बऱ्याचशा ठिकाणी अवेलेबल होत नाही, झाली तरी ती खूप कॉस्टली असते। त्यामुळे आज मी तुम्हाला फ्रेश क्रीमच्या ऐवजी 10 ते 15 रुपयात तयार होणारा असा एक पदार्थ दाखवणार आहे जो आपण आपल्या ग्रेव्हीत ॲड केल्यामुळे आपल्या ग्रेव्हीला अगदी रेस्टॉरंट स्टाईल टेक्स्चर येणार आहे। रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्हीत आपण बनवणारच आहोत। लॉकडाऊन आहे त्यामुळे काय काय साहित्य वापरून आपल्याला अगदी 100% रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्ही बनवता येईल हे मी आपल्याला दाखवणार आहे। त्याचबरोबर त्याच्याबरोबर आपण आज बनवणार आहोत तंदुरी रोटी, ते सुद्धा विदाऊट तंदूर। गॅसवर आपण ही तंदुरी रोटी बनवणार आहोत। बाहेर जशी रोटी असते अगदी तशाच चवीची रोटी तुमची घरी तयार होणार आहे। चला तर मग आजचे रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्ही आणि रोटीच्या सेशनला सुरुवात करूयात। त्याआधी व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा। त्याचप्रमाणे व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून कळवा आणि असेच तुम्हाला नवीन व्हिडिओ जर बघायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। त्याचबरोबर त्याच्या शेजारी असलेलं बेल आयकॉन क्लिक करा। सगळ्यात आधी आपण रोटीसाठी लागणारं पीठ तयार करून घेणार आहोत। त्यासाठी इथे मी घेतलंय 180 ग्रॅम मैदा, त्यात 5 चमचे दही ॲड केलेलं आहे, यातच 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि पाव चमचा यामध्ये मी बेकिंग पावडर ॲड करते आहे। आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे। त्यानंतर यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि पाणी ॲड करून याची आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे। इथे आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित भिजून तयार झालेलं आहे। आता यावर थोडंसं तेल मी टाकते आहे। पुन्हा एकदा 1-2-3 मिनिट आपण हे मळून घेणार आहोत आणि त्यानंतर यावर झाकण ठेवून कमीत कमी 30 मिनिटे आपल्याला हे पीठ बाजूला ठेवून द्यायचं आहे। तुम्ही जास्त वेळ ठेवू शकता पण कमीत कमी 30 मिनिटे हे आपल्याला भिजायला बाजूला ठेवायचं आहे। या ग्रेव्हीमध्ये मी घरी बनवलेले कोफ्ते ॲड करणार आहे। आधी आपण कोफ्ते तयार करून घेऊयात। यासाठी इथे मी 1 वाटी बारीक चिरलेला कोबी घेतलेला आहे, त्यात पाव वाटी शिमला मिरची टाकलेली आहे, 1 चमचा आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे, कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि 1 बटाटा मी मीडियम साईजचा उकडवून किसून यामध्ये ॲड केलेला आहे। तुम्ही यात भाज्या तुमच्या पद्धतीने ॲड करू शकता। ज्या भाज्यांना जास्त पाणी सुटत नाही त्या भाज्या तुम्ही यासाठी वापरू शकता। आता इथे मी हळद, चवीनुसार तिखट, थोडीशी धना पावडर यामध्ये ॲड केलेली आहे, यातच चवीनुसार मीठ टाकते आहे। थोडासा गरम मसाला, घरी जो आपण मसाला बनवतो तो मसाला ॲड केलेला आहे आणि यात मी कॉर्नफ्लॉवर टाकून याला बाइंडिंग करून घेते आहे। लॉकडाऊनमध्ये कॉर्नफ्लॉवर अवेलेबल नसेल त्या जागी तुम्ही बेसन पीठ सुद्धा वापरू शकता। या प्रकारे हे सगळं व्यवस्थित मिक्स करून गोल आकाराचे याचे आपल्याला कोफ्ते तयार करून घ्यायचे आहेत। आता ही भाजी मी लॉकडाऊनमध्ये बनवते आहे। ज्या भाज्या घरी अवेलेबल आहे त्यापासून हे कोफ्ते मी बनवते आहे। तुम्ही पनीर कोफ्ते बनवू शकता किंवा आज जी ग्रेव्ही आपण बनवणार आहे त्यात तुम्ही पनीर सुद्धा तळून टाकू शकता किंवा दुसरी कुठली भाजी देखील ॲड करू शकता। आता हे जे कोफ्ते आहेत ते मी छान गोल्डन ब्राउन कलरचे होईपर्यंत तळून घेणार आहे। तेलामध्ये मी हे कोफ्ते टाकलेले आहेत आणि छान आपले कोफ्ते इथे तळून तयार झालेले आहेत। हे क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे कोफ्ते तळून घ्यायचे आहेत। आता कोफ्ते आपले तयार आहे, लगेचच आपण ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत। ही जी भाजीची ग्रेव्ही आहे 100% रेस्टॉरंटमध्ये जशी ग्रेव्ही बनते तशी ग्रेव्ही आपली घरी तयार होते। तर ग्रेव्ही बनवण्यासाठी इथे सगळ्यात आधी मी तेल 2 चमचे आणि त्यात अर्धा चमचा बटर टाकून गरम करून घेतलेला आहे। यातच मी टाकते आहे 3 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून मी यामध्ये ॲड करते आहे आणि हे कांदा जो आहे आपल्याला गोल्डन ब्राउन कलरचा होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे। तुम्ही जर बाहेर रेस्टॉरंटमधली भाजी खाल्ली असेल तर ती भाजी जास्त तिखट नसते पण टेस्टी असते। यासाठी आपल्याला यात कुठलेही खडे मसाले ॲड करायचे नाहीये।
यात फक्त आपल्याला ॲड करायचं आहे तमालपत्र। तमालपत्राने याला फ्लेवर छान येतो। तर आपण आधी तमालपत्र आणि कांदा छान परतवून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण यात बाकीचे सगळे पदार्थ ॲड करणार आहोत। आणि मी सिक्रेट तुम्हाला एक पदार्थ बनवूनही दाखवणार आहे जो तुम्ही फ्रेश क्रीमच्या ऐवजी भाजीमध्ये टाकू शकता, त्याने तुमची रेस्टॉरंट स्टाईल भाजी तयार होईल। आता कांदा परतून झाला की 3 ते 4 लसूण पाकळ्या यात ॲड करायचे आहे। थोडं एक आल्याचा तुकडा मी यामध्ये ॲड केलेला आहे। हे तुम्ही सेपरेट सुद्धा याची पेस्ट बनवू शकता, पण एकदम बनवल्याने काय होतं की हे झटपट आपली भाजी तयार होते। आता यातच मी 7 ते 8 काजू ॲड केलेले आहेत। काजू नसतील तर मगज बी मिळते, ती मगज बी सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता। आता हे सगळं आपण परतवून घेतलेलं आहे छान। आता यामध्ये मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून टाकलेले आहेत आणि हे सुद्धा आपण व्यवस्थित परतवून घेणार आहोत। छान आपले टोमॅटो कांदा तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेतलेलं आहे। आता हे आपण व्यवस्थित थंड करून मग याची पेस्ट करणार आहोत। पेस्ट करताना यातलं तमालपत्र काढून टाकायचं आहे आणि बारीक फाईन याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे। पेस्ट करताना थोडंसं पाण्याची गरज वाटली तर पाणी टाकू शकता, पण अतिशय फाईन याची पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे। आता एकीकडं आपली पेस्ट तयार करून झालेली आहे। आता पुन्हा एकदा ही पेस्ट आपल्याला छान तेलामध्ये परतवून घ्यायची आहे। यासाठी मी टाकलेलं आहे 2 चमचे तेल आणि त्यात 1 चमचा बटर। हे छान गरम झालं की आता जी ग्रेव्ही आपण बनवलेली होती ती ग्रेव्ही एकदा आपण छान तेलात परतवून घेणार आहोत। याला छान तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहोत। मसाले आपल्याला डायरेक्टली या ग्रेव्हीमध्ये ॲड करायचे नाहीये। आता आपण ही जी ग्रेव्ही परतून घेतली होती ती साईडला ठेवून देऊयात आणि आपण जे फ्रेश क्रीम ऐवजी ह्या ग्रेव्हीमध्ये ॲड करू शकतो ते म्हणजे काय करायचं, 1 कप दूध घ्यायचं, त्यात रोजच्या दुधाऐवजी साय येते ती 1 चमचा साय टाकायची आणि मिल्क पावडरचं जे 10 रुपयेवालं पॅकेट येतं ते संपूर्ण पॅकेट आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे। हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर हे मिश्रण आपल्याला घट्टसर करून घ्यायचं आहे। हे घट्टसर झालेलं मिश्रण जे आहे ते आपल्याला आपल्या भाजीमध्ये ॲड करायचं आहे आणि त्याच्याचबरोबर अजून एक पेस्ट आपल्याला या भाजीमध्ये ॲड करायची आहे, ज्याने की आपल्या भाजीला छान रेस्टॉरंट स्टाईल टेक्स्चर येईल। तर आता हे जे फ्रेश क्रीम ऐवजी आपण हा खवा जो तयार झालेला आहे तो खवा भाजीमध्ये टाकणार आहोत। खवा काय करतो, भाजीच्या चवीला बॅलन्स करतो, म्हणजे भाजी तिखट लागत नाही पण टेस्टी लागते। तर हा खवा आपण ॲड करणार आहोत आणि त्याचबरोबर आपण जे ॲड करणार आहोत महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे 2 चमचे दही। आणि हे दही जे घ्यायचं आहे ते घट्ट घ्यायचं आहे आणि त्यातच जे मसाले आहेत सगळे मसाले आपल्याला ह्या दह्यात ॲड करून मगच ग्रेव्हीत टाकायचे आहे। तर दह्यात मी ॲड केलेला आहे अर्धा चमचा हळद, चवीनुसार तिखट, त्याचप्रमाणे 1 चमचा किचन किंग मसाला आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा घरचा मसाला, थोडीशी धना पावडर, चाट मसाला असेल तर थोडासा चाट मसाला सुद्धा यात ॲड करू शकता आणि याची छान आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि ही पेस्ट आपल्याला भाजीमध्ये ॲड करायची आहे। तर आता एकीकडे ही पेस्ट आपली तयार झालेली आहे आणि जी भाजी आहे आपली ग्रेव्ही त्यात आपल्याला ही आत्ताच केलेली दह्याची पेस्ट मी टाकून घेतलेली आहे। त्यातच आत्ता जो खवा आपण तयार करून घेतलेला आहे तो खवा ॲड करायचा आहे आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। याने आपल्या भाजीला 100% जशी रेस्टॉरंटमध्ये भाजी होते तशी ग्रेव्ही आपली ही तयार होते। ह्या ग्रेव्हीपासून आपण वेगवेगळ्या भाज्या तयार करू शकता। आता ग्रेव्ही आपली छान परतत आहे, त्यातच आपण चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत। ग्रेव्ही जितकी छान परतली जाईल तितकी ती ग्रेव्हीला चव छान येते। यात थोडंसं पाणी मी ॲड करते आहे, किती आपल्याला पातळ कन्सिस्टन्सीची भाजी हवी आहे त्यानुसार पाणी ॲड करायचं आहे। हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला ही भाजी जी आहे ती छान परतवून घ्यायची आहे। लगेचच आपण गॅसवर तंदुरी रोटी बघणार आहोत आणि ती तंदुरी रोटी इतकी छान तयार होते की 10-15 मिनिटानंतर सुद्धा ती मऊ राहते। आता भाजीला आपल्या छान तेल सुटलेलं आहे आणि इथं आपली रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्ही तर तयार झालेली आहे। आत्ताच याचा इतका छान खमंग
वास येतो आहे। तुम्ही ही ग्रेव्ही 100% तुम्हाला आवडेल, 100% करून बघा। ग्रेव्ही तर आपली तयार झालेली आहे। आता आपण लगेचच तंदुरी रोटी तयार करून घेणार आहोत, ते सुद्धा गॅसवर। यासाठी या प्रकारचे मीडियम साईजचे मी कणकेचे गोळे करून घेतलेले आहेत आणि सिक्रेट जे आपण याला लावणार आहोत ते म्हणजे 1 वाटी पाणी आणि त्याच्यात 1 चमचा मीठ ॲड करायचं आहे। आता जे कणकेचे गोळे घेतलेले होते आपण, त्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे उभ्या आकाराची आणि त्यावर आत्ता जे आपण मिठाचं पाणी करून घेतलेलं होतं ते मिठाचं पाणी सर्व बाजूंनी लावून घ्यायचं आहे एकसारखं आणि मग दोन्ही हातांनी ही पोळी छान उचलून घ्यायची आहे। जिथे आपण छान हे पाणी लावू तिथून ती तव्यावरून निघणार नाही। तर ही रोटी मी छान तव्यावर टाकून घेतलेली आहे, छान चिटकली गेलेली आहे ही तव्याला आणि गॅसवर या प्रकारे ही पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे। याने सेम तंदूर जशी रोटी मिळते तशी रोटी आपली घरी तयार होते। तुम्ही ते व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा प्रकारे ही रोटी भाजते आहे आणि ही तव्यापासून अजिबात सेपरेट होत नाहीये, कारण याला आपण मिठाचं पाणी लावून घेतलेलं आहे। आता रोटी भाजून झालेली आहे, यावर थोडंसं बटर मी लावून घेतलेलं आहे आणि दोन्ही बाजूंनी अगदी छान आपली रोटी भाजून तयार झालेली आहे। तुम्ही ते बघू शकता, अतिशय मऊ आणि रेस्टॉरंटमध्ये कोणीही म्हणणार नाही की ही रोटी आपण घरी बनवलेली आहे। रेस्टॉरंट सारखी रोटी आपली घरी तयार झालेली आहे। आता रोटी तयार आहे, कोफ्ते तयार आहेत आणि ग्रेव्ही ही तयार झालेली आहे। आता करूयात प्लेटिंग। तर सगळ्यात आधी मी एका प्लेटमध्ये रोटी घेतलेली आहे, दुसऱ्या प्लेटमध्ये कोफ्ते करून घेतलेले आहेत ते ठेवलेले आहेत आणि त्यावर आत्ताची जी ग्रेव्ही बनवलेली आहे ती ग्रेव्ही टाकते आहे। तुम्ही इथं ग्रेव्हीचा कलर बघू शकता, ग्रेव्हीचा टेक्स्चर बघू शकता। जसं रेस्टॉरंटमध्ये मिळतं तसंच टेक्स्चर, तशीच सेम चव आपल्या ग्रेव्हीला घरी येते। सेम रेस्टॉरंटसारखं जेवण आपण घरी देखील बनवू शकतो। सध्या लॉकडाऊन चालू आहे, त्यामुळे घरीच राहा, सुरक्षित राहा। लॉकडाऊनमध्ये काही पदार्थ तुम्हाला अवेलेबल झाले नाही तर त्या जागी कुठले पदार्थ यूज करायचे हे मला कमेंट करून कळवा। मी निश्चितच तुम्हाला सांगेल की कुठल्या पदार्थासाठी कुठला और पदार्थ तुम्ही वापरू शकता। पण घरातच राहा, सुरक्षित राहा। घरातच आपण रेस्टॉरंटसारखे पदार्थ बनवू शकतो आणि ते सगळे पदार्थ मी तुम्हाला शिकवणार आहे। तुम्ही फक्त मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कुठला पदार्थ शिकायला आवडेल, आपण लगेचच त्याचं सेशन अरेंज करू। धन्यवाद। नेक्स्ट तुम्हाला कुठला रेस्टॉरंट स्टाईल पदार्थ शिकायला आवडेल किंवा कुठला असा रेस्टॉरंटचा पदार्थ आहे जो तुम्हाला खूप आवडतो पण घरी बनवायला अवघड वाटतो, हे मला कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे मला पुढील सेशनमध्ये तो पदार्थ आपल्याला शिकवता येईल।